Ai sugat la bona marcar bisa. अरे ऑन मोबाईल गो फुटावर म्हणून वाटता ऑन 1948 तो मोबाईल गो त्या साला पण परमिशन घेवपाक पडटले कोणागे परमिशन आता पाहिले रे तुमची सोबिताय कोळोन कोरोन गोया मोरतोता 40,000 gross salary oh my god तिकडे आता तुमच्या काजराची नोकरीच करायची तुम्ही काजर काजर कोणाला की मग अंजली माई अंजली का दोघांची माई माई म्हणा Sakaili ekwi Dazatri asha Ya hodiya borani sonsara somzala Bobal pedon postaji gadi Saya तू माझा ओळख फोन नको पोलिसात नाव ठेवा नका पोलिसाच्या माग विश्वास ना विश्वास ना Eka eka musha